हॅलो एव्हरीवन, व्हेरी गुड आफ्टरनून टू ऑल ऑफ यू. खूप साऱ्या प्रतीक्षेनंतर आपण आपल्या पुणे ब्रांचला सुरुवात करणार आहोत. सर्वांनाच माहिती आहे की सिव्हिल्स डेली पुण्यात येते आहे, राईट? आपल्या मराठी लोकांसाठी आणि तुमचे दिल्लीचे कष्ट, दिल्लीचा वेदर पॅटर्न आणि टाइम हे सर्व तुमचं वाचावं म्हणून सिव्हिल्स डेली सारखी एक मोठी संस्था जी खूप सारे टॉपर्स रँकर्स दिलेले आहेत ती पुण्यामध्ये येत आहे, राईट? पूर्ण शक्तीनिशी. आणि त्याच्यामध्येच दुग्ध शर्करा योग म्हणजे की आपले आजचे टॉपर जे आपले 2021 चे विद्यार्थी होते, मिस्टर वैभव काजळे, हे सुद्धा पुण्याचेच आहेत, प्रॉपर पुण्याचे आहेत, कसबा पेठचे. आणि ते आपल्याकडे इंटरव्ह्यू प्रोग्रामला होते. आपलं करंट अफेअर वगैरे त्यांनी यूज केलेला आहे. सो ही इज वन ऑफ अवर स्टुडंट्स. अँड ते आमचं बोलणं झालेलं, ते बोलले, सर पुण्यात येत आहेत का? मी तर ऑफलाईन येणारच आणि आपण एक वेबिनार पण अरेंज करू शकतो. मग वैभव आपल्यासोबत आहे. तो लाईक प्लीज गिव्ह अ वार्म वेलकम अँड टू वैभव, देन आय विल इंट्रोड्यूस अबाउट हिम. ओके. सो बेसिकली वैभव बद्दल मी खूप साऱ्या गोष्टी सांगायसारख्या आहेत. आपल्याकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मी 2 ते 3 मिनिटांमध्ये वैभव बद्दल सांगतो. वैभव बेसिकली जसं मी सांगितलं पुण्यातला आहे. फर्ग्युसन्स कॉलेजमधनं ज्युनियर कॉलेज 11th अँड 12th, त्यानंतर व्हीआयटी मधनं कम्प्युटर इंजिनियर केलेलं आहे आणि त्यासोबतच एनडीए 2010 एक्झाम, इफ आय एम नॉट रॉंग वैभव, राईट? आणि सीएपीएफ इन 2014, एनडीए 67th रँक अँड आय थिंक सीएपीएफ 56 रँक यांनी क्वालिफाय, ह्या रँकने क्वालिफाय केलेला आहे. अल्फिया, we can talk in Marathi, English and Hindi, in all the 3 languages. As we are the webinar, the motto of the webinar is for the Pune branch. So basically we'll use Marathi, but I'll try to talk in English as well. Okay? So don't bother about it. Sir will also use both the languages. So वैभव जो आहे तो कम्प्युटर इंजिनियर, त्याच्यानंतर एनडीए आणि सीएपीएफ हे एक्झाम कंटिन्युअसली क्रॅक केल्यानंतर 2017 बॅच, 16 एक्झाम 17 बॅच इंडियन कॉर्पोरेट लॉ सर्व्हिस ह्याच्यामध्ये युपीएससी थ्रू सिलेक्ट झाला होता. आणि त्यासोबतच खूप साऱ्या प्रयत्नानंतर, लाईक यू कॅन सी द कन्सिस्टन्सी गाईज, म्हणजे तो परसिव्हरन्स हा जो वर्ड आहे, हा एक्झॅक्ट मला वाटतं की कधी कधी काही काही विद्यार्थ्यांसाठी बनलेला असतो, तो इथे वैभवसाठी बनलेला आहे. कारण स्ट्रगल केव्हापासून चालू आहे, आय थिंक हा 8th अटेम्प्ट होता. तर ह्या 8th अटेम्प्ट मध्ये सक्सेस भेटलेला आहे. ऑल इंडिया रँक 325 2021 युपीएससी सिव्हिल सर्व्हिस एक्झाम. आणि आता एकदम सेफली IAS ह्या ऑल इंडिया सर्व्हिस मध्ये लँड होणार आहे आणि प्रेफरेबली तेलंगणा केडर भेटणार आहे. सो आय एम व्हेरी व्हेरी हॅपी टू लाईक की आपले मराठी स्टुडंट आणि ज्यासाठी आपल्याला भेटता येते. म्हणजे आमच्या वेळेला तर आम्हाला जेव्हा आम्ही 2012-13 ची गोष्ट आहे की आम्हाला विद्यार्थ्यांना सिनियर्सला भेटायचं म्हटलं तर आम्हाला खूप कष्ट घ्यावं लागायचे. यू गाईज आर रिअली लाईक यू आर व्हेरी लकी टू पीपल्स, और यू शुड बी लाईक थँक्स टू दिस प्लॅटफॉर्म्स लाईक सिव्हिल्स डेली और एनी अदर प्लॅटफॉर्म, की तुम्हाला डायरेक्ट टॉपर सोबत भेटता येणार आहे, बोलता येणार आहे. सो लाईक बिग अपलॉड फॉर वैभव काजले. सो पहिला प्रश्न वैभव, कम्प्युटर इंजिनियर व्यवस्थित करिअर सगळं सेट होतं, मग सिव्हिल सर्व्हिस का? व्हॉट एक्झॅक्टली लाईक व्हॉट थिंग्स यू मोटिवेटेड टू यू टू केम इन टू द सिव्हिल सर्व्हिसेस? येस सर, ऍक्च्युली म्हणजे मला सिव्हिल्स बद्दल फारशी काही माहिती नव्हती आधी. माझं एम पण नव्हतं सिव्हिल्स मध्ये यायचं. तर जसं की मी 12वीत असताना एनडीएला सिलेक्ट झालेलो, तर डिफेन्स सर्व्हिसेस हे माझं मेन काय म्हणतात गोल होतं. तर मला इंडियन एअरफोर्स किंवा इंडियन नेव्ही मध्ये फायटर पायलट व्हायचं होतं. तर माझं इंजिनिअरिंग होऊसपर्यंत पण नक्की नव्हतं की सिव्हिल्स करायचंय. तर मग मी मेडिकली अनफिट झालो एनडीए मध्ये, म्हणून जॉईन नाही करू शकलो. आणि मग नंतर मला लास्ट इयरला इंजिनिअरिंगच्या कळालं की सिव्हिल सर्व्हिस म्हणजे ऐकून तो होतो IAS IPS, पण काय असती, काय परीक्षा आहे, ते थोडंफार नंतर सिनियर्स कडनं कळालं. आणि माझे वडील पण क्लास 1 ऑफिसर आहेत गव्हर्नमेंटमध्ये, ते प्रिन्सिपल आहेत स्वतः, म्हणजे आता रिटायर्ड आहेत. तर त्यांचंही मी काम बघितलं आणि जे जॉब सॅटिस्फॅक्शन किंवा जे आपण
देशसेवा म्हणू किंवा सोसायटीसाठी काही करायचंय, तर हे काही एक मेन फॅक्टर होते. आणि मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा श्रीकर परदेशी सर आलेले, जे VITचं पण एक सिव्हिल्स फोरम होतं, तर तिथं त्यांचं लेक्चर झालेलं. आणि मी त्यांच्या टेन्युअरमध्ये बघितलं की त्यांनी जे कामं केले, की हाऊ वी ट्रान्सफॉर्म्ड लाईक ओव्हरऑल सिव्हिक फॅसिलिटीज इन पुणे. त्यांनी PMT म्हणजे जी सिटी ट्रान्सपोर्ट बस आहे, त्यात कशा सुधारणा केल्या. तर एक ऍडमिनिस्ट्रेटर कसं लाखो लोकांचं जीवन चांगलं करू शकतो, हे एक मोटिवेटिंग फॅक्टर होतं. आणि माझे वडील, ओव्हरऑल घरच्यांचा सपोर्ट, आई वडील भाऊ म्हणा, तर हे एक ओव्हरऑल हे फॅक्टर्स होते की जे मला इकडे सिव्हिल सर्व्हिसेसला ट्राय करायला मोटिवेट केलं. ऑसम ऑसम. श्रीकर परदेशीचा जो उल्लेख जो केला तो मला मी पण थोडस नॉस्टॅल्जिक झालो, कारण मी 2011-12 मी मास्टर इन फार्मसी करायचो चिंचवडला, MMCC कॉलेजमध्ये. तेव्हा श्रीकर परदेशी सर आय थिंक PCMC एरियामध्ये होते, आणि हे ट्रान्सफॉर्म द ऍडमिनिस्ट्रेशन रिअली वेल. म्हणजे जे रिज्युमिनेशन आलं होतं, जे त्यांचं डेली जे काही डेली न्यूज मध्ये येत होते, तर त्यांचे युवक खूप फॅन झाले होते. तर तेव्हाच ऍडमिनिस्ट्रेशनची ओळख एक वेगळीच निर्माण झाली होती त्यावेळेला. सो ऍब्सोल्युटली असे काही ऑफिसर येऊन जातात जे आपल्याकडे त्यांची झलक दाखवून जातात की ते काय काम करू शकतात बिईंग अन IAS ऑफिसर. अँड आय एम व्हेरी हॅपी की एवढे चांगले चांगले विद्यार्थी आपले, आणि इन्क्लुडिंग वैभव, जो आता ते सर्व काम आरामशीर व्यवस्थितरित्या करू शकणार आहे. नॉट इन महाराष्ट्र बट इन तेलंगणा, which is like adjacent to Maharashtra only. That is another good thing for us. So, okay. माझा पुढचा प्रश्न असा आहे वैभव, की what exactly you have done differently in your last attempt? See, like in this attempt only, in your earlier attempt, like compared to your earlier attempts, like you corporate law service मध्ये भेटलेलं, पण कुठं ना कुठं ऑल इंडिया सर्व्हिस नव्हती भेटलेली, जी आता आपल्याला भेटलेली आहे. तर what exactly you have done differently? What challenges you face which you overcame? फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मला ICLS मिळालेलं 2017 बॅच. तर त्यावेळेस माझं हे झालं की मी खूप साऱ्या रिसोर्सेस वाचलेले, प्रॅक्टिस कमी केलेली, रिव्हिजन कमी केलेली. आणि कोणी जसं नवीन ऍस्पायरंट असतो की तो खूप साऱ्या रिसोर्सेस, नवीन नोट्स, नवीन पुस्तक किंवा ऑनलाईन काय आलं, तर ते माझी बहुतेक चूक झाली की मला वाचायला खूप आवडतं, तर मी बऱ्याचशा गोष्टी वाचल्या, रिवाईज नाही केलं, प्रॅक्टिस नाही केली. मी यावेळेस एकदम बेअर मिनिमम वाचलं आणि तेच जास्ती रिवाईज केलं. आणि सो आय कुड रिप्रोड्यूस इन द एक्झाम प्रॉपरली. तर आय थिंक हे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स म्हणा, तर हे काही फॅक्टर्स होते आधीच्या अटेम्प्ट पेक्षा वेगळे. आणि काही व्हॅल्यू ऍडिशन मी केलं स्वतःच्या आन्सर रायटिंग मध्ये, प्रेझेंटेशन चांगलं केलं, डायग्रॅम्स काढल्या, खूप मॅप्स काढले, पर्सनल एक्झाम्पल्स दिले, केस स्टडीज दिले. आणि म्हणजे असे वेगवेगळ्या गोष्टी ऍड केल्या. आय थिंक दॅट पेड ऑफ. ओके. लास्ट क्वेश्चन. मी स्टुडंट्सला प्लॅटफॉर्म देण्या अगोदर एक शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. प्रश्न सिंपल आहे की आमचा म्हणजे सिव्हिल्स डेलीचा काहीतरी खारीचा वाटा असा आहेच, आणि असं आमची इच्छा म्हणजे आम्ही खूप त्याबद्दल प्राऊड फील करतो की आमचा वाटा आहे. तर व्हॉट एक्झॅक्टली वी हेल्प यू आउट, लाईक द सिव्हिल्स डेली इकोसिस्टम इन व्हॉट वेज हेल्प यू आउट इन युअर थ्रू आउट युअर प्रिपरेशन? मी मागच्या वर्षी आणि यावर्षी सिव्हिल्स डेलीला इंटरव्ह्यू प्रोग्रामसाठी रजिस्टर केलेलं. आय थिंक मला डॅफ क्वेश्चनेअर तुमच्याकडून आलेला. आणि मॉक मी मागच्या वर्षी दिलेला. यावर्षी मला जॉबच्या आणि काही कामामुळे जमलं नाही, पण यावेळेस पण डॅफ क्वेश्चनेअर तुमचा आलेला. तर मागच्या वर्षीचाही फीडबॅक चांगला होता आणि त्याच लाईनवर काही प्रश्न होते. आणि त्या मॉकचा मला म्हणजे इम्प्रूव्ह करायला उपयोग झाला असं सांगता येईल. आणि डॅफ क्वेश्चनेअर पण चांगला होता. हा सिव्हिल्स डेलीचा माझ्या जर्नीत पार्ट होता, रोल होता. ग्रेट. आपलं सिव्हिल्स डेलीचे काही करंट अफेअर आहे जे आपण आपल्या वेबसाईट थ्रू, ऍप थ्रू पण देत असतो स्टुडंट्सला. फ्री मटेरियल आहे ते सुद्धा डेफिनेटली वाचलं असणार आहे. मला तर लक्षात नाही. मी तर बेसिकली पेपरच वाचतो ऑफिसमध्ये, न्यूज पेपर. मी ऑलमोस्ट 4 पेपर वाचतो. 2 इंग्लिश, नंतर एक इकॉनॉमिक टाइम्स, म्हणजे आता ऑफिससाठी मला बिझनेस स्टँडर्ड हे ते वाचायला लागतं. आणि एक रिजनल मराठी पेपर. मी डायरेक्ट पेपरवरती जास्ती, न्यूज पेपरवर माझा फोकस असतो.
कधी वाचलं असेल तर मला लक्षात नाही सिव्हिल्स डेलीचं डायरेक्ट. परफेक्ट, ठीक आहे ठीक आहे. हा, सी न्यूजपेपर ऍज अ, जसं वैभव बोलले, जसं तुमचे टॉपर वैभव सर बोलले की न्यूजपेपर शाल बी द न्यूजपेपर एनसीईआरटी सिलेबस अँड प्रिव्हियस इयर क्वेश्चन, दीज आर द फुटप्रिंट्स, आणि हे आपण केलंच पाहिजे, कारण युपीएससी ह्यातूनच कळते गव्हर्नमेंट मटेरियल प्लस फुटप्रिंट्स लाईक प्रिव्हियस इयर क्वेश्चन. हे तर महत्वाचंच आहे. त्यासोबत काही गोष्टी तुम्हाला जर वेळ कमी आहे तर तुम्हाला 15 मिनिटं आहेत, 20 मिनिटं आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त न्यूज चाळायच्यात, काय वाचायचं काय नाही वाचायचं हे कन्फ्युजन असतं स्क्रॅच स्टार्ट करणाऱ्या मुलांना. तर तेव्हा सिव्हिल्स डेली एंटर करतं की बाबा तुम्ही ह्या न्यूज वाचू नका, ह्या पॉलिटिकल आहेत किंवा ह्या इंडिया IR हिशोबाने इंडियाच्या कंटेक्स्ट मध्ये नाहीयेत, तुम्ही फक्त ह्या न्यूज वाचा. त्यासाठी आपलं ऍप खूप उपयोगाचं आहे. तर सेम थिंग न्यूजपेपर ऍडिशनली करंट अफेअर बाय सिव्हिल्स डेली. ग्रेट. चलो आता बिलकुल आपण क्वेश्चन चालू करूयात. गाईज, वन रिक्वेस्ट, यू कॅन प्लीज रेज युअर हँड, right? You can just raise your hand and then you can ask your questions. Then like it will be easy for me to take your name and it will not create a chaos. ठीक आहे? So please तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. फक्त हँड रेज करा आणि मी तुमचं नाव घेईल तेव्हा माईक अनम्यूट करा आणि प्रश्न विचारा. अपूर्वा भागवत, you can please unmute your mic and ask the question. Good afternoon, sir. येस, गुड आफ्टरनून अपूर्वा. सर मी जॉब करते 9 to 3. तर सर मी जॉब करत करत UPSC ची प्रिपरेशन करत आहे. ठीक आहे ना, प्रश्न विचारा तुमचा. विचारा, प्रश्न विचारा. सर सुटेबल टाइम टेबल सांगाल का? आता बघा, मी स्वतः वर्किंग आहे. गेले 2000 म्हणजे 4.5 वर्ष झाले. तर मी सलग 5 इंटरव्ह्यू दिलेत, 5 अटेम्प्ट, फर्स्ट अटेम्प्ट पासून तर आताच्या 5व्या अटेम्प्ट पर्यंत. तर मी सांगेल की 9 ते 3 आहे तुमचा. तर मी एक ओव्हरऑल सांगतो की जे बाकी वर्किंग ऍस्पायरंट्स आहे आणि प्लस हा तुम्हाला फायदा होईल. मी माझं 1 मिनिटात शेड्यूल सांगतो. तर मी लवकर उठायचो सकाळी, एक 4:30-5 ला. मग 5 ते 8 मी हे करायचो अभ्यास सकाळी 1-2 ते 3 तास. आणि नंतर आधी मी अकॅडमीत असायचो, तर अकॅडमीचे टायमिंग 9, 9:30, 10 ला चालू व्हायचं, किंवा आता मी जॉबला आहे ते पण 10 ला आहे. तुम्ही 9, 9:30 किंवा इन जनरल सगळे जॉब 10 ला चालू होतात. तर मग 10 ते 6 आपण कुठलाही जॉब प्रोफाईल पकडली वर्किंग आवर्स, तर सकाळी 3 तास, नंतर संध्याकाळी तुम्ही समजा एक 7 पर्यंत घरी आला, त्यानंतर तुम्ही एक 2-2.5 तास काढले पाहिजे. आणि जे तुमचं 10 ते 6 टायमिंग आहे त्यामध्ये जर का तुम्ही जसे सरांनी सांगितलं त्यांच्या काही क्रिस्प नोट्स आहेत करंट अफेअर्सच्या, किंवा कुठलाही सोर्स वापरा, कुठलाही क्लास, जे काय मटेरियल प्लॅटफॉर्म असेल, तर ते काही तुम्ही समजा तुम्हाला, आता तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय, समजा मी मुंबईत आता पोस्टेड ऑफिसमध्ये बसलोय, मला थोडा वेळ मिळाला तर मी एखादं आर्टिकल वाचायचो किंवा एखादी नोट रिवाईज करायचो, किंवा एखादं इंडियाचा मॅप फॉर एक्झाम्पल काढून बघायचो. तुम्हाला इंडियाचा मॅप 5 ते 10 सेकंदात काढता यायला पाहिजे, किंवा वर्ल्ड मॅप झाला, किंवा XYZ गोष्ट तुमचं ऑप्शनल असेल, एथिक्स, एसए, GS, किंवा एखादं प्रिलिमचे जुने पेपर बघितले, हे तुमचं स्टाईल आहे. तर कुठे जिथे टाइम मिळेल तो आपल्याला वापरायचा आहे, कारण का बाकी मुलं फुल टाइम अभ्यास करत आहेत, त्यांच्याशी तुमची कॉम्पिटिशन आहे. UPSC MPSC ला काही घेणं देणं नाही की ठीक आहे तुम्ही वर्किंग आहात तर तुम्हाला आपण 10 मार्क जास्ती देऊ, किंवा इंटरव्ह्यूत तुम्हाला प्रेफरन्स देऊ, असं काही नाही. तुम्हाला जॉब पण करायचा, अभ्यास पण करायचा, आणि इट इज व्हेरी मच मॅनेजेबल. मी आता म्हणजे फक्त एक फर्स्ट अटेम्प्ट मी प्रॉपर पूर्ण फुल टाइम करून दिलेला. त्याच्या पुढचे 2 अटेम्प्ट मी 2 इंटरव्ह्यू ट्रेनिंग मधनं, 2 इंटरव्ह्यू आत्ताचा पकडून जॉब मधनं देतोय फुल टाइम, म्हणजे इंडिपेंडंट रिस्पॉन्सिबिलिटी विथ गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये. टाइम पेक्षा आता तुम्ही ऑफिसर झाल्यावर टायमिंग असं म्हणता नाहीत की 6 वाजले मी आता निघतो. तर फुल रिस्पॉन्सिबिलिटी असते. इव्हन कुठल्याही जॉबमध्ये, कॉर्पोरेट असू, प्रायव्हेट असू, तर तुम्हाला तुमचा टाइम शोधायचा आहे. तुम्ही जर का ट्रॅव्हल करताय कुठं, समजा तुमचं ट्रॅव्हलिंग टाइम अर्धा-पाऊण तासाचं आहे तुमच्या घरापासून ते ऑफिस, तर बस, रिक्षात, रेल्वे जशी कशी जात असताल त्यात पण तुम्ही वाचू शकता. त्यात तुमचं एक म्हणजे आता एक मॅगझिन घेतलं महिन्याचं, तर 10 दिवसाचं सकाळी वाचून झालं, 10 दिवसाचं येताना संध्याकाळी परत घरी येताना वाचलं. तर असं तुम्ही इफेक्टिव्ह टाइम यूज तुम्हाला करायचं आहे. सगळ्यांना 24 तासच आहेत. तर ते कसं वापरायचा हे तुम्ही डिसाईड केलं पाहिजे.
आणि जे काही डिस्ट्रॅक्शन्स असतं, म्हणजे आता मी बघतो की लोक ट्रॅव्हलिंग करताना मोबाईलमध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडिया वापरतात. तर तुम्हाला खरंच सिरियसली परीक्षा द्यायची आणि फर्स्ट सेकंड अटेम्प्ट मध्येच निघायचं असेल, तर मग तुम्ही मोबाईलचा आणि सोशल म्हणजे इंटरनेटचा नीट वापर केला तर तुम्हाला खूप फायदा होईल. आणि वीकेंड्सला सॅटर्डे संडे तुम्हाला म्हणजे जास्तीच अभ्यास करायला लागेल, कारण का हे 2च दिवस असतात की आपल्याला फुल टाइम अभ्यास करता येईल. तर हे थोड्याशा टिप्स आहेत आणि तुम्ही म्हणजे ऑन अन ॲव्हरेज तुमचे 5 ते 6 वीकडेजला आणि 8 ते 10 तास वीकेंड्सला व्हायला पाहिजे. आणि माझं मेन तुम्हाला हे राहील की गो फॉर द लाइक अंडरस्टँडिंग द कन्सेप्ट, क्वालिटी स्टडी रॅदर दॅन क्वांटिटी ऑफ द स्टडी, क्वांटिटी ऑफ द आवर्स. म्हणजे तुम्ही 10 तास बसला आणि तुम्हाला जर का कन्सेप्ट नाही कळाली आणि तेच तुम्ही 1 तास बसला आणि कन्सेप्ट क्लिअर झाली, आय वुड से दॅट 1 hour and that concept clearing is much more important than the number of hours you are sitting. सर ऑप्शनलचा सब्जेक्ट कसा निवडायचा? ऑप्शनल तुम्ही म्हणजे आता असं सांगता नाही येणार की तुमची आता म्हणजे तुमचं सर डिग्री काय, बॅकग्राऊंड काय? सर मी PSIR चूज केला होता, म्हणजे त्याचाच करते अभ्यास, पण चेंज करणं जरुरी आहे का असं वाटत आहे. असं काही नाही, असं काही नाही. तुम्ही कुठलाही विषय घ्या, जे काही 20, 25, 30 विषय आहेत UPSC, कुठलाही विषय घ्या, सगळे ऑप्शनल इक्वली स्कोरिंग आहेत. फक्त काही एक फॅक्टर्स तुम्ही डोक्यात ठेवू शकता की इझिली म्हणजे सिलेबस तुम्हाला पहिला म्हणजे तुमचा इंटरेस्ट पाहिजे त्या विषयात. आता तुम्ही PSIR घेतले, त्याचं गायडन्स अवेलेबल आहे का, रिसोर्सेस इझिली अवेलेबल आहेत का, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघा, त्याचे NCERTs अवेलेबल असतील तर ते वाचून बघा. तुम्हाला तो विषय समजत असेल तर पुढे जाण्यात पॉईंट आहे. आणि जे आता पुढच्या वर्षीचे आहेत त्यांना आहे टाइम, म्हणजे तुम्ही एक अजून महिनाभरात किंवा जुलै ऑगस्ट पर्यंत फिक्स करून कुठलाही ऑप्शनल घ्या. 3 ते 4 महिने मिनिमम लागतातच सगळे पूर्ण ऑप्शनल करायला. तर या काही गोष्टी आहेत. आणि आता जसे वर्किंग कॅन्डिडेट्स आहेत तर मी हे सजेस्ट करेल की असे ऑप्शनल घ्या की जे GSशी ओव्हरलॅपिंग आहेत. म्हणजे तुम्ही PSIR घेतलाय तर तुमचा GS2 त्यात ऑलमोस्ट सगळंच कव्हर होईल. तुम्हाला एसएला फायदा येईल, एथिक्सला फायदा होईल, इंटरव्ह्यूला फायदा होईल. तर असे ऑप्शनल बघा की जे ओव्हरलॅपिंग आहे. फॉर एक्झाम्पल हिस्ट्री, जिओग्राफी, सोशिओलॉजी. माझा स्वतःचा अँथ्रोपॉलॉजी होता. मी आधी जिओग्राफीचं होतं, तर माझं पहिलं सिलेक्शन जिओग्राफीतनं झालं आणि मग आत्ताचं मी अँथ्रोपॉलॉजी घेतला. तर हे प्रत्येकाची आवड आहे, पण हे पॅरामीटर्स तुम्ही डोक्यात ठेवू शकता कुठलं ऑप्शनल सिलेक्ट करताना. थँक्यू सर. ओके, थँक्यू. अगदी अगदी एकदम वैभवने एकदम विविडली अपूर्वाला सांगितलंय. अपूर्वा, मला इथे पण अजून एक गोष्ट ऍड करायची. जसं वैभवने एकदम व्यवस्थितपणे सांगितलंय की ऑप्शनल कसा घ्यायचा, कसा निवडायचा, त्यासाठी काही फॅक्टर असतात, काही पॅरामीटर असतात. तर इंटरेस्ट हा एक वन ऑफ द, आय थिंक ऍज पर माय एक्सपिरियन्स अँड ऍज पर माय व्ह्यू विथ माय लिमिटेड नॉलेज, इंटरेस्ट हा खूप मोठा पॅरामीटर आहे. कारण तुम्हाला 2 ते 2.5 वर्ष तो ऑप्शनल कॅरी करायचा आहे, राईट. जरी पोस्ट आली तरी आपण AS पर्यंत अभ्यास करतच राहतो. 2 अटेम्प्ट मिनिमम पकडायचे. मग इंटरेस्ट, अकॅडमिक बॅकग्राऊंड, रिसोर्सेस अवेलेबल. UPSC टार्गेट तर नाही करत आहे ना तुमच्या ऑप्शनलला, बिकॉज देर आर फ्यू ऑप्शन्स टू विच UPSC किप्स टार्गेटिंग. लाईक पबॅडला त्यांनी 6-7 वर्ष टार्गेट केलं, 19 पर्यंत आहे केस, राईट वैभव. आणि त्या व्यतिरिक्त हिस्ट्रीला पण खूपदा टार्गेट झालेलं आहे. तर यू कॅन चूज द ऑप्शनल विच ऑल्सो हेल्प्स यू इन GS. लाईक वैभव करेक्टली सेड की पॉलिटिकल सायन्स हा चांगला ऑप्शन आहे, सोशिओलॉजी. अँथ्रो इज गुड ऑप्शन फॉर दोज पीपल हु आर फ्रॉम सायन्स बॅकग्राऊंड, बिकॉज त्याच्यामध्ये ह्युमन इव्होल्युशनची स्टडी आहे, प्लस ट्राईब्स पण आहे. तर ह्युमॅनिटी प्लस सायन्स, ज्यांचं जे सायन्सचे आहेत आणि ह्युमॅनिटीकडे आपण अभ्यास करणारच आहोत, बिकॉज वी नीड टू रीड सोशल सायन्स फॉर जनरल स्टडीज. सो वी कॅन गो विथ अँथ्रो. अँथ्रो आजकाल चांगला आहे, स्कोरिंग पण आहे. सो इट टोटली डिपेंड ऑन युअर इंटरेस्ट एज वेल एज दिस पॅरामीटर्स. चलो, आपण क्विकली नेक्स्ट क्वेश्चन घेऊयात. संकल्प वाघमारे, प्लीज ask your question. Sir, Good afternoon. am I audible? Yes, yes. Sir, firstly, congratulations for such a good rank. And Thank you. sir, I have a few. Yes, sir. Your Sir, I voice am is preparing breaking in between. Please, I think you can switch off your video. Okay, If any okay, net okay. issues. Is it audible now, sir? Yes. Right. Go ahead. Okay. Sir, it's been
7 to 8 months that I am preparing for UPSC now. Sir, my voice gone. Am I audible? Yes, yes, not you. Yes. Okay, go Okay, ahead. sir. Yes, sir. Sir, I have tried this year's prelims paper. I did not give any attempt. I just Sankalp, tried it hello. on. So, sir, I am finding it very difficult to tackle prelims questions. Even though I know the topic, even though I have read it, I only could attempt 68 questions and I did only 40 right. I did very silly mistakes. So I want to target this 2023 prelims anyhow, sir. And now that you have cleared it even while working. So, sir, I would like to know how you targeted the prelims even when you were working. How did you? Because prelim is getting very much challenging these days. And sir, हम तो बहुत डर जाते हैं सर प्रीलिम्स से. See, okay, इसीलिए सर कुछ like बताइए. you gave actual UPSC exam or you just tried like for practice? नहीं सर, मैंने घर पर ट्राई किया था. मैंने Okay, अटेम्प्ट नहीं okay, दिया है. okay. मेरा फर्स्ट अटेम्प्ट 20. Then no ओके. issue, no issue. It happens with everyone. So see, basic things are like maximum revisions, multiple rounds of revisions are necessary because prelims needs to have a like wider studies. Like you need to like restrict your resources to very bare minimum basic resources, say NCRTs, Lakshmikant, Shankara is for environment. So you know the basic resources. I think like it's available everywhere on the internet. So basic 3-4 criteria are like, first you should thoroughly go through all the last 20, 50, 20, 30 years previous year prelim questions. So say you take any say 2010 paper. So that 100 questions has 4 options. So from that 400 options, you need to do micro analysis of all the previous year question papers. And many a times we can see trend like through previous year question papers option were used by the examiners to set current year's questions. So previous year question papers are the most fundamental things. Then multiple number of revisions, and you have attempted very like even it was if it was in home like you for practice. 68 is not like a good attempt. With this, you can't clear because you know Yes, sir. lakhs of students are appearing and day by day the exam is also getting tougher. So I would suggest like safe attempt is say around 90-95. If you have very high accuracy and if you are confident, then you can go for say 80-85. But my suggestion, like even I sort of mentor or guide my lot many people in Pune, Mumbai, and online also. So what I have seen that attempting 70, 80, you can like I can give you in the writing that no one has that much accuracy and can say that with 70 questions I would clear UPSC very easily prelims. So you need to attempt maximize because see, I have seen many of my friends just losing by say half mark or 0.66 mark. So that time they regret that array I would if I had attempted 2 more questions I would have cleared this year's prelims. So we need to like adjust with the toughness of the exam, and 90-95 is a safe attempt. And also current affairs we have to be thorough because we can't say how the tide would be. It may be static. We should not like say I would do static properly or I would do current affairs properly. You have to do all the topics, cover whole the syllabus and also current affairs, give equal importance to it. And I think prelims is not that tough as because see this year also you are saying it was tough, but still 13,000 people cleared. So every year people will clear. UPSC will bring some variations. They also know like there are so many coaching materials available. So they try to make it a level playing field. So I think that's not the issue that this UPSC prelims is getting tougher. Their standard procedure, and we should not get emotional like it is very tough exam. It is like technique, like it has some mechanism. Once you get the technique of clearing prelims, it's just like a process that you are passing. So I think it's more of a mental game rather than how much you study. So these are the basic things I would say.
ओके सर, थैंक यू। सर मेरा एक Absolutely. और क्वेश्चन है आपसे। ओके। सर मेंस में आपके हिसाब से आपने किसी एक पर्टिकुलर पेपर को टारगेट किया था क्या? जैसे अभी कई मेंटर्स बोलते हैं कि एसए, एथिक्स ऑप्शनल, इन तीनों को टारगेट करना चाहिए, इनमें मैक्सिमम स्कोर करना चाहिए। बट सर क्या आपने कोई ऐसा एक पर्टिकुलर पेपर टारगेट किया था कि नहीं, इसमें आई एम वेरी मच इंटरेस्टेड एंड मैं इसमें अच्छा स्कोर करने के लिए आई विल गो बियॉन्ड द लिमिट्स? तो क्या ऐसा कोई अप्रोच रखना चाहिए एस्पिरेंट्स ने, या I सभी would के not suggest इक्वल? such things. See, this is very haphazard thing that you would focus on any one single paper. You can't say because UPSC has like every year they don't go like by a conventional method. So I would say, Yes. see, optional essay ethics are the best. That it would decide whether you would be in the list or you would get this All India service or any XYZ service. So that way, the majority like scoring does happens in these three paper means optional ethics essay. The other GS also GS 1 to 3 you need to equally give importance. I would say 60% of your energy, time, efforts you should give for optional essay ethics, and 40% you should focus on GS 1 to 3. Because if you see the input wise input output ratio, GS ethics essay would give you handsome returns compared to GS 1 to 3. That doesn't mean that you should not focus on 1 to 3. Else, see, whatever you are scoring, what age you will get in essay ethics optional, and if you say score less in 1 to 3, at the end the total would be average only, and that won't help you in getting good rank or good service. So I would say, like if you are a new person or any other aspirant, should focus all the papers, all the topics. Don't leave any syllabus point. That is basic funda. But yes, little bit inclination more should be there towards optional ethics essay. बरोबर आहे. So संकल्प, We can पुढचा कोणी प्रश्न Yes. विचारू शकतो. एक्झॅक्टली. संकल्प जे दोन प्रश्न होते त्यामध्ये मला एक थोडंसं ऍड करायचंय. जे तुम्ही आता वैभव आता बोलला की टेक्निक खूप महत्वाची आहे प्रिलिम्स काढण्यासाठी. सो आय वुड लाईक टू ऍड हिअर ती टेक्निक जी आहे ती तिकडम टेक्निक आपण सिव्हिल्स डेलीनी स्वतः आणलेली आहे. कारण फॉर मी नॉलेज इज सेकंडरी, कॉमन सेन्स इज प्रायमरी ऍज पर द प्रिलिम्स एक्झाम इज कन्सर्न. खूप सारे क्वेश्चन फक्त कॉमन सेन्सने सॉल्व्ह होऊ शकतात, राईट? पण मुलं प्रत्येक ठिकाणी तिथे नॉलेज लावायचा प्रयत्न करतात आणि कन्फ्युज होतात. तर डेफिनेटली तिकडम टेक्निकचा फायदा घ्यावा, त्या टेक्निकचा अभ्यास करावा, जेणेकरून तुमचं प्रिलिम्स खूप चांगल्या मार्काने म्हणजे अगदी फॉरेस्ट ही क्लिअर होईल. चलो नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. ओंकार देसाई, प्लीज अनम्यूट युअर माइक. Hello. प्लीज आस्क युअर क्वेश्चन. Yes, Omkar. So, Dada, so sir, as you have earlier pointed out, कि तुमचा optional geography होता, right? Anthropology. Meeting में थोड़ा हाँ. So, what was your strategy? आणि as माझा पण optional तर geographyच आहे. So, what are the mistakes I should be avoiding? So, please त्याच्याबद्दल थोडंफार काही guidance देतात. नाही सॉरी, तू जॉग्राफी बद्दल विचारलं का अँथ्रोपॉलॉजी बद्दल? Geography ओंकार- optional बद्दल. ओंकार, हिज ऑप्शनल इज okay. अँथ्रोपॉलॉजी. Earlier नाही ठीक आहे, आधी जॉग्राफी होतं. तर आता म्हणजे जॉग्राफीत मला जेव्हा सिलेक्ट झालो तेव्हा 220 होते फक्त. तर मी तसं राईट पर्सन नाहीये जास्ती सांगायला. पण येस, मी त्याच्या पुढच्या अटेम्प्ट मध्ये मला 270 मिळालेले. तेव्हा मी चांगला अभ्यास केलेला जॉग्राफीचा. पण जसं मी आधी सांगितलं तेव्हा मी फक्त ऑप्शनलच करत होतो. तेव्हा सर्व्हिस पण मिळालेली आणि फर्स्ट सिलेक्शन होतं अटेम्प्ट मध्ये. ते एक होतं, पण मग माझे नंतर जीएस मध्ये थोडे कमी झाले. ते मी जसं सांगितलं की ऍव्हरेज परत पण एक ऍव्हरेज मार्क्स आले टोटल. तर जॉग्राफीमध्ये इश्यू काय की एका ठिकाणी सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही आहेत. तर तुम्हाला खूप सारे सोर्सेस एकेका बारक्या टॉपिकसाठी पण रेफर करायला लागतात. तर मी म्हणेल की जसं तुम्ही अभ्यास चालू करताय जॉग्राफीचा, तर रिसोर्सेस थोडे कन्स्ट्रेंट करा आणि एक मायक्रो नोट्स काढून ठेवा की जे तुम्ही दुसऱ्या सोर्स मधनं वापरताय. जॉग्राफीचं हे की एका ठिकाणी तुमचे सगळ्या नोट्स किंवा कन्सॉलिडेटेड मटेरियल अवेलेबल पाहिजे आणि त्याचं तुम्हाला आन्सर रायटिंग खूप पाहिजे जॉग्राफीला, कारण त्या स्पीड पाहिजे. तुम्हाला खूप सारे डायग्राम्स, मॅप्स, वर्ल्ड मॅप्स काढावे लागतात आणि बऱ्यापैकी टेक्निकल पण आहे. जर काही क्लिअर नसेल जॉग्राफीच्या तर इश्यू होऊ शकतो. आणि
तर असं आहे, जॉग्राफी खूप इंटरेस्टिंग आहे. तुमचा GS1 चा अर्धा पेपर कव्हर होऊन जातो, GS3 चं एन्व्हायरमेंट कव्हर होऊन जातं, IR मध्ये तुम्ही मॅप्स काढायला हेल्प होती, एसे मध्ये थोडंफार अँगल म्हणजे जॉग्राफीचा अँगल आणायलाच लागतो, तर त्याचा फायदा होतो. तर ओव्हरऑल जॉग्राफी ऑप्शनल खूप छान आहे. फक्त ते तुम्ही कसं प्लॅन करताय, रिसोर्सेस कसे कन्स्ट्रेन करून एक पूर्ण रेडी मटेरियल तुमचं एक 3-4 महिन्यात पाहिजे. कारण त्या प्री टू मेन्स मध्ये जॉग्राफीच्या 4 ते 5 रिव्हिजन, पूर्ण एक टेस्ट सिरीज किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघावे लागतात. कारण का त्या मानाने तसा वास्ट सब्जेक्ट टॉपिक आहे, सिलेबस आहे जॉग्राफीचा. आणि पेपर 2 जसं इंडिया फिजिकल जॉग्राफी, इंडिया बाकी इकॉनॉमिक जॉग्राफी येते, त्याला करंट अफेअर्स आणि थिंकर्स हे खूप महत्वाचे आहे जॉग्राफीचे. तर सगळीकडे ऑलमोस्ट सगळ्या उत्तरात तुमचे जॉग्राफिकल थॉट्स, वेगवेगळे थिंकर्स म्हणजे फॉरेनचे असो किंवा आपले इंडियन असो, हे आले पाहिजे. तर हे बेसिक, इवन इट गोज फॉर ऑल द ऑप्शनल्स आय वुड से, नॉट ओनली जॉग्राफी पर से. सो दीज आर द बेसिक थिंग्स आय वुड से. हॅलो, येस. अजून एक क्वेश्चन होता की लाईक आता या सिच्युएशन मध्ये एवढं मिसनोमर्स आहेत की मिसनोमर्स किंवा बेसिकली एक टाईपचं बोलतात की दिल्ली UPSC जर करायचं असेल तर दिल्लीच लाईक UPSC इज द हब फॉर दिल्ली. तर मग हे खरंच गरजेचं आहे का दिल्लीला खरंच जाणं आणि UPSCचा अभ्यास करणं, का इव्हन घरी होऊ शकतं ते बेसिकली? मी म्हणेल की तो जो इंदिरा पॉइंट आहे अंदमान निकोबारचा, सदर्न मोस्ट पार्ट ऑफ इंडिया, तिथे जाऊन जरी अभ्यास केला तरी तू UPSC ऑल इंडिया रँक 1 आणू शकतो. हे असं काही नाही की दिल्लीला जायला पाहिजे किंवा XYZ सिटी मध्ये XYZ इन्स्टिट्यूशन काय असेल ते तिकडं. तर घरनं कुठूनही म्हणजे तुम्ही अभ्यास करू शकता, आणि हल्ली ऑनलाईन सगळे काही अवेलेबल आहे. हे पूर्ण इंडियातले जगातले सगळे पुस्तकं, रिसोर्सेस, कोचिंग मटेरियल, काय XYZ टीचर, फॅकल्टी, सगळ्या गोष्टी ऑनलाईन अवेलेबल आहेत. तर आय डोंट थिंक की हे म्हणजे आधी ठीक होतं एक 10-1 वर्षापूर्वी, की जेव्हा काही सोर्सेस नव्हते, आणि आय डोंट थिंक की दॅट वुड बी एन इश्यू. आणि एक्सक्यूज पण नाही पाहिजे की मी दिल्लीला नाही गेलो तर माझा कमी अभ्यास झाला, किंवा मी मागं पडेल, किंवा मला जास्ती अटेम्प्ट लागतील, किंवा मी एखाद्या खेडेगावातनं अभ्यास करतोय. थिंक उलटा, आता तुम्ही बघितलं त्याच्या गावातनं अभ्यास केलेले ते खूप छान मार्कांनी पास झाले. डोंट कीप एनी सच मिसनॉमर्स और मिथ्स इन युअर माइंड. राईट. ओके ओंकार. तर बिलकुल मीही तेच म्हणेल की ओंकारने जे बोलला की जसं वैभव बोलला की इंदिरा पॉइंटला जरी तुम्ही असले तरी तुम्ही काढू शकता, तर तो काही इश्यू नाही, किंवा तुम्ही नागालँड मधनं करा. प्रॉब्लेम हा आहे की म्हणजे फॉर्च्युनेट आहात तुम्ही की तुमच्याकडे इंटरनेट आहे, ठीक आहे. कारण कॉम्पिटिशन आहे, सर्वच करतायत, तर आपल्याला तेवढं करावं लागेल, मग ते न्यूट्रल होऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हालाही तेवढं करावंच लागेल, त्या रेसमध्ये राहावं लागेल. आन्सर रायटिंग वगैरे सगळ्या गोष्टी पण इंटरनेटचा युज करून तुम्ही करू शकता. तर मेंटॉरशिप ही जी गोष्ट आहे, जी आपण आणतो सिव्हिल डेली, तर ती खूप आवश्यक आहे. मेंटॉर हा असतो की जो एक एक्सपिरियन्स पर्सन आहे, जो त्याच पाथने गेलेला आहे, राईट. आमच्याकडे रँकर सुद्धा मेंटर आहेत, तर मग ते तुम्हाला गाईड करू शकतील. आता आज आपल्याकडे वैभव आहे, आपल्याला किती छान वाटते, आपल्याला किती साऱ्या गोष्टी नवीन नवीन शिकायला भेटतात, राईट. मग तसा जर मेंटर तुम्हाला भेटला, तुमचा पाथ सुकर होईल, तुम्ही लवकर ह्या विशियस सायकल बंद बाहेर पडू शकता, है ना. ठीक आहे. अच्छा वैभव, मला एक प्रश्न इथे विचारायचा आहे की लाईक वर्क अँड टाइम बॅलन्स कसा मेंटेन केला? कारण ऍज अ मेंटर हेड मी खूप विद्यार्थ्यांना भेटतो आणि एक कॉमन प्रश्न ते मला विचारतात की सर, वर्किंग प्रोफेशनल आहे आणि बिलकुल वेळ भेटत नाही, स्पेशली PSU आणि बँकिंगचे स्टुडंट्स. तर मग वर्क लाईफ बॅलन्स आणि त्याच्यामध्ये आपला UPSCचं कसं बसवलं पाहिजे? व्हॉट्स युअर टेक ऑन दिस? मी जसं स्टार्टिंगला सांगितलं की एक चांगलं शेड्यूल डिसिप्लिन बसवायला पाहिजे. कमीत कमी वेळ वाया घालवला, आणि जसं जर का तुम्ही पहाटे लवकर उठले, सकाळचा टाइम चांगला असतो कधी पण, तर एक तुम्ही 5 ते सकाळी 8चा स्लॉट वापरला, आणि संध्याकाळी परत घरी आल्यावर 2-2.5 तास काढले, आणि मध्ये ऑफिस टायमिंग मध्ये किंवा ट्रॅव्हलिंग मध्ये जिथं कुठं टाइम मिळेल तुम्हाला, त्याचा नीट वापर केला तर डेली तुम्ही 5 ते 6 तास म्हणजे खात्रीशीर अभ्यास करू शकता. वीकेंड्स नीट वापरले पाहिजे. काही गोष्टी सॅक्रिफाईस तुम्हाला केल्या पाहिजे, की जसं सोशल मीडिया जे डिस्ट्रॅक्शन आहे, किंवा टाइमपास करणे, मित्रांसोबत गप्पा आहे ते, की ज्या तुम्हाला तुमच्या अगर तुमच्या गोल पर्यंत जर काही हेल्प नसतील करत, इट इज सॉर्ट ऑफ डिस्ट्रॅक्शन ओनली. आणि ज्या ऍक्टिव्हिटीज तुमच्या नॉलेजमध्ये किंवा तुमच्या
एक्झाम मध्ये हेल्प नाही होते तर आय डोंट थिंक की त्याच्यात जास्त वेळ घालवणं उपयोगाचं आहे. तर डिसिप्लिन शेड्यूल बसवणं आणि कन्सिस्टन्सी ठेवणं, मध्ये आठवड्यातनं एक दिवस ब्रेक घ्या, कारण का आपण वर्किंग पण आहोत, थोडं आपल्याला चेंज पण पाहिजे रिफ्रेश व्हायला. ते तुम्ही घेणं गरजेचंच आहे. पण एक डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी आणि एक शेड्यूल प्रॉपर, एक मायक्रो प्लॅनिंग, म्हणजे एकदम वर्षाचं प्लॅनिंग न करता पुढच्या आठवड्याचं मी काय प्लॅन करेल, उद्यासाठी मी काय अभ्यास करणार आहे, आज मी ऑफिसला जाताना ही XYZ नोट्स वाचणार आहे, हे करंट अफेअर्स वाचणार आहे, हे थोडंसं तुमचं तुम्ही प्लॅनिंग केलं. आय थिंक वर्किंग प्रोफेशनल्स खूप जण आहेत आणि आत्ताही आता माझ्यासोबत जे मित्र आहेत बरेचसे जण आत्ता सर्विंग आहेत, कोण ट्रेनिंग मध्ये, कोणाचा दुसऱ्या, म्हणजे आता जसं मी पोस्टेड इंडिपेंडंट चार्ज आहे माझ्याकडं, तसे खूप जण आहेत. इव्हन कॉर्पोरेट मधनं आलेले, प्रायव्हेट जॉब्स करून आलेले, कोण डॉक्टर आहे, कोण नर्स आहे, कोण काय काय आहे. असं काही नाहीये की वर्किंग यांना काही इश्यू आहे. आणि इट गोज फॉर ऑल द एक्झाम्स, मग MPSC असतो, तुमचं बँकिंग किंवा जे कुठल्या तुम्ही परीक्षा देताय, तर हे काही एक्सक्यूज नाहीये. ठीक आहे, आपल्याला थोडा जास्ती त्रास घ्यावा लागेल, पण मग तुम्हाला चांगलं काही करायचं असेल तर थोडे कष्ट जास्ती घ्यावेच लागतील आणि सॅक्रिफाईस पण केलंच पाहिजे काही गोष्टी. परफेक्ट परफेक्ट, ठीक आहे. तर इथे माझे खूप सारे मेंटीज ऑनलाईन आहेत, त्यांना त्याचं उत्तर मिळालं असेल, कारण दे आर वर्किंग आणि खूप सारे ऑफिस मधनं जॉईन झालेत. ग्रेट. ज्युडिशियस यूज आणि रिलिजियस यूज ऑफ युअर टाइम शाल बी द की एरिया वेर वी कॅन फोकस, राईट? दॅट इज द बॉटम लाईन बेसिकली विच वाय वॉन्ट टू कन्व्हिन्स. ठीक आहे, ग्रेट. सो आय थिंक अपूर्वाला अजून प्रश्न विचारायचा आहे का? अपूर्वा, यू हॅव यू रेज द हँड अगेन. तर अजून आपण एक 2 प्रश्न घेऊ, कारण का मलाही पुढे निघायचं आहे मीटिंगला. बिलकुल बिलकुल, हा. 4:45 पर्यंत आपण घेणार आहोत, तर हार्डली वी आर हॅव्हिंग 4 मिनिट्स. ठीक आहे, ठीक आहे. गाईज, देर इज निखिल गेडाम. निखिल, प्लीज आस्क युअर क्वेश्चन. Hi sir, good evening sir. गुड इव्हनिंग निखिल. Sir, I am a first year engineering Good evening, student. So sir, I am preparing for UPSC sir. So sir, the doubt was sir, for which subjects we have to make notes, short notes. See, Nikhil, first of all, like I would like to suggest everyone, not only you. So whatever degree you are going through, like any graduation, let it be any stream. So first of all, you should focus on your basic graduation. So you are doing engineering, because see, this exam or any other competitive exam, the success ratio is very very less. Like 0.001 is the success rate. I'm not trying to demotivate you. This is the hard reality. So I would suggest that everyone should first focus on their degree, clear it with very good marks. Because see, if what would you do if you don't clear UPSC, MPSC or any other exam? So your basic degree only would be would help you, or help you in surviving in your future. So first of all, complete your degree properly. And as you said about the notes, see, you should not prepare notes for all the subjects. Notes are like the main reason we are preparing notes. It should help us in revising multiple number of times, and it should help us there are two mains paper in one single day. So we have a gap of during the break. These notes would help you for revising for the next paper. So say if you read 100 pages, so a note for that 100 pages should not be more than 1 or 2 pages. So these are the refined level of notes making, and you should not make notes at the very first reading. See, if you read some resource for your XYZ topic, so the next time when you start reading that, then you can think of in the first reading, like what I used to do, I used to underline important things. Then I used to write there P for prelims, M for mains, or say optional. If you have optional related some good point, I would write anthro A over there. In the next reading, then you can try to only jot down the keywords. You should not directly copy, say there are 10 lines and you are writing in 5 lines. Only 1 or 2 key triggers which would help you remember or recollect those concepts.
So you should prepare notes in second or third reading, and that should be very like limited one, micro notes. So notes should be 1% or 2% of what all resources you are reading, and it is not necessary for all the subjects. Whichever you are facing difficult, which needs more of remembering, say facts, figures, some case studies, examples, or value addition, you should do. For basic concepts, you should not prepare notes, say NCERT or so. You can highlight with different color marker pens or so. It is up to you. Like it should be your own innovative style. It should suit you, and it should help you in revising. That is the main criteria. I have seen people making notes like manuscripts, and they are not able to revise it. Then it's totally wastage of time, efforts, and you may not get good marks also. So go for micro notes in second, third reading. परफेक्ट ग्रेट. Thank you, sir. चलो ग्रेट. हा खूप चांगल्या प्रकारे वैभवने इथे कन्साइजली सांगितलेलं आहे की नोट्स कशा बनवल्या पाहिजेत. तर आपण इथं रॅप अप करूयात बिकॉज इट्स ऑलरेडी 4:45. आय जस्ट टेक 2 minutes ऑफ यू गाईज. तर ह्या वेबिनारचा एक उद्देश होता की वैभवला आपल्या मुलांसोबत भेटवणं. कारण मला खूप रिक्वेस्ट येत होता की सर मराठी टॉपर्सला भेटवा. तुम्ही तर दररोजच बोलतात, तुमच्याकडनं आम्हाला कन्व्हिक्शन नाही भेटत, आम्हाला टॉपरकडनं भेटतं. तर ह्या प्रकारे आता खूप कमी क्वेश्चन आपण घेऊ शकलो, बट नो वरीज. तुमचे उरलेले क्वेश्चन प्लीज तुम्ही चॅट बॉक्स मध्ये एंटर करा. माय टीम, माय मेंटर्स विल गेट बॅक टू यू अँड दे विल रिझॉल्व्ह युअर क्वेरीज. ओके. आणि आपण पुण्यात येतोय सदाशिव पेठ मध्ये. 1 ऑगस्ट पासून आपण MPSC आणि UPSC 2023 साठी बॅचेस लॉन्च करतोय. आणि तिथेही इनॉग्रेशन साठी मोस्ट प्रोबॅबली तुमचे वैभव सर येणार आहेत. आणि ते आय थिंक येणार आहेत. आमचा प्लॅन चालू आहे. सो विल हॅव अ लुक की कसं होतंय, प्लॅन काय जमतोय. सो बिलकुल हाऊ टू मेक नोट्स ऑफ न्यूजपेपर वगैरे क्वेश्चन पडतायत. विल गेट बॅक टू यू गाईज, डोंट वरी अबाउट इट. तो चलो आपण रॅपअप करूयात. आता तुमच्या वैभव सरांना पण निघायचंय. he already committed only 45 minutes to us. Thank you Vaibhav for the valuable time, and माझ्याकडनं, माझ्या इंटरव्ह्यू टीम कडनं ऍज वेल एज सिव्हिल्स डेली क्रू कडनं पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप चांगलं काम व्हावं तुमच्याकडनं ही अपेक्षा. मी सिव्हिल्स डेली आणि प्रवीण सरांना थँक्यू म्हणतो. आणि कुठल्याही ऍस्पिरंट्सला काही डाऊट्स असतील तर ते प्रवीण सरांना पाठवू शकतात. आय विल ट्राय टू आन्सर देम ऑल. आणि माझं स्वतःचं एक चॅनल आहे टेलिग्रामवर, तर ते तुम्ही माझ्या नावाने सर्च करू शकता, किंवा सिव्हिल्स डेली थ्रू मला मी त्यांना रिप्लाय देईल आणि तुम्हाला सिव्हिल्स डेलीची टीम काय असतील ते डाऊट्स पुढे म्हणजे रिप्लाय देतील. सो इट वॉज नाईस इंटरॅक्टिंग विथ यू ऑल, अँड थँक्यू प्रवीण सर. थँक्यू वैभव. एक्झॅक्टली वैभवचं चॅनल सुद्धा आहे, प्लीज सबस्क्राईब. कारण त्याच्यामध्ये पण मी स्वतः ही आहे आणि खूप चांगल्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. इट विल बी डेफिनेटली आय ओपनर फॉर ऑल ऑफ यू. आणि थँक्यू फॉर ऑल ऑल द हंबल वर्ड्स अबाउट सिव्हिल्स डेली अँड मी. थँक्यू सो मच फॉर द टाइम गाईज. आय एम साइनिंग ऑफ. थँक्यू वैभव. थँक्यू स्टुडंट्स. थँक्यू सर. Subscribe to our YouTube channel and press the bell icon on the YouTube app and never miss another update from Civils Daily.